कधीपासनं मी बेचैन आहे तुम्हाला बघा हे सगळं दाखवायला. आम्ही आज 4:30 वाजल्यापासून वेळासारखं उठून बसलेलो. नाही पण ह्या सीझनची पहिली करवंद ना आपण काढतोय. हा बघा तवा ना आता जरा गरम झालाय, त्यात मी टाकले तेल. आता हे झाकण लावून आपण चांगलं असं शिजवून घेऊया वांगे बटाटे शिजेपर्यंत. गरम आहे ती अशी मस्त अशी भाजी. सगळ्यांनी पाण्यात खायचं, झाडच नाही उन्हाळा. केळीचं पान कशा चहा सकाळचा. बघा हा मुलगा हसतोय, वाचन चाललंय. सकाळी 4:30 वाजल्यापासून हा मुलगा उठलेला आहे. त्याचं नेहमीचं टायमिंग आहे ते. बघा बाहेर काळोख किती आहे. आमची चूल पण पेटली. ऐक तुझी सकाळ लवकर झाली, बाकी काय ना. मी किती वाजता उठते रोज? तू किती वाजता? 7 वाजता. काय माणसाने खरं तरी बोलायचं, सकाळी सकाळी खोटं नाही बोलायचं एवढं ऑन कॅमेरा. 6 वाजता उठते ना. आज किती वाजता उठले? आज 4:30 ला उठली तू. उठणार नाही. 4:30 वाजल्यापासून आमच्याकडे सकाळ होते. ह्या 2 माणसांची नेहमीच आहे ते. आवाज येतोय पक्ष्यांचा आता पण दिसतं. हे बघ हे बघ हे बघ दिसतं. ते धूप आहे पूर्ण. आणि मी मगापासून म्हणते धूर वाहतोय का काय? धूप नाही, धूप आहे. आज आहे ना भरपूर धुकं पडणार बघा. तुम्हाला थोडंसं दिसत असेल कदाचित. हे धुकं ना असं वाहून येतोय. मगापासून आम्ही बघतोय हे असं धुरार का काय दिसतंय. हा हे बघा कसं. हे बघा हे बघा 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 हे बघा कॅमेऱ्यामध्ये दिसतंय बघ. आणि कधीपासनं मी बेचैन आहे तुम्हाला बघा हे सगळं दाखवायला. इतकं धुकं पडलंय ना आज, बाप रे. खूप धुकं पडलेलं आहे बघा तुम्ही. अजून दिवस म्हणजे उगवत चाललेला आहे आणि उगवल्यानंतर किती क्लिअर दिसेल बघा. सगळीकडे धुक्याचं साम्राज्य. आपण आज कुठे आहे? काश्मीरमध्ये बसले वाटतं. काय वाटतं? थंडी नाही आहे ना? पण थंडी कमी आहे. बाबूला पाणी ठेवतोय, ताप पडलंय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. इतकं सुंदर वातावरण झालं आहे ना. भरपूर असं धुकं पडलेलं आहे. वरती आभाळला काही दिसतच नाही आहे. आणि म्हणून आज खुश होऊन कुणालचे बाबा मला म्हणतात आपण चालायला जाऊया. त्याच्यामुळे निघालो आता आम्ही. सुट्टी पण आहे ना, कुणाल पण घरी आहे, घाई नाही आहे. चला आडाखोल ना. खूप मस्त झालं, खूप छान झालं वातावरण, खूप सुंदर झालं. आता मी तुम्हाला सारखं काय म्हणते, मी शब्दात वर्णन नाही करू शकत, इतकं छान झालेलं आहे. 1 मिनिट मी जरा बाहेर पडते. खळा पूर्ण ओला आला ना. का पाऊस पडतो का काय? बारीक बारीक. हां अंगावरती ना असे पाण्याचे शिंतोडे पडतात. नाही ना धुक्याचं पडतं ते. मग अशी मी खाली तिथे बसली होती ना, तेव्हा पण माझ्या अंगावर असे शिंतोडे आले. मला वाटतं पाऊस पडतो का काय ते असं झालं होतं. इतकं छान वाटतं ना, मस्त वाटते ना. तिकडे बघता. हां समोर पण खूप छान आहे. तुम्हाला मी दाखवते थोडंफार. पाऊस पडला हे बघा. म्हणजे धुकं कसं जास्त असं वरच्या साईडला आहे, आभाळाकडे आहे धुकं. ते कळतं का? अंगावरती असं कधी वाटत नाही. आपण झाडाबिडांना पडतं असं वाटतं, पण आपल्या अंगावर वाटत नाही. आम्ही आज 4:30 वाजल्यापासून वेळासारखं उठून बसलेलो आणि चाललंय आमचा टाइमपास. उठलीस तर लवकर आज बघ काय चमत्कार. हां तेच ना, चांगलं असं बघायला मिळालं. असं आपण रोज लवकरच उठतो, आपण कुठे उशिरा उठतो.
आमच्याकडे असं उशिरापर्यंत झोपून आवडतच नाही. कधी तब्येत ठीक नसेल तर, नाहीतर आम्ही सकाळी लवकरच उठतो. हे बघा ह्या साईडला बघा आपलं घर बघूया. घर तर धुक्यामध्ये हरवलं, काही दिसतच नाही आहे. बघा समोर ती टाकी तेवढी दिसते बघ, बाकी काही नाही दिसत आहे. हां किती सुंदर आहे बघा. हे सुख गावी येऊनच मिळतं, शहरात नाही हे सुख. चला जरा आता आत फेरफटका मारतो. पाऊस पडतो का काय असं वाटतंय मला पण. पावसाळ्याचं वातावरण नाही ते धुक्याचं पाणी असतं ना, दवाचं. दवबिंदू एवढं अजूनपर्यंत मी एवढ्या वर्षात, आता मी 50 वर्षात झालो, दवबिंदू आपल्या अंगावर कधी जाणवलेलं नाही. नाही पडतं ते, आपण असं म्हणतो पण इथे किती जाणवतंय बघ. इथे खूप आहे म्हणून खूप जाणवतंय बघ. धुकं कसं आहे ते वर आभाळाकडे आहे जास्त करून, खाली नाही आहे. पण पाणी यायला हां पाणी पडतंय चेहऱ्यावरती, खूप छान. चला जरा चालायचा आनंद घेऊया. असं वाटतं की कॅमेरा बंदच करू नये, भरपूर तुम्हाला असं शूटिंग करून दाखवावं. पण आता इतकं शूटिंग करून दाखवलं का तुम्ही पण कंटाळून जा ना एवढं बघून बघून तेच. असं वाटतं चालूच ठेवा. दाव पडतं दाव. बस झाली, पडली सगळी आंबा माझ्या. पिक्चर मधला सीन शूट करतोय वाटतं. करवंद आली बघ, काय बघतेस. आणि सकाळी सकाळी बघा आपल्याला काय सापडलं इथे. करवंद इथे बघा तयार झालेले आहेत, बारीक बारीक आली. अय्या मस्त. मी आता खाणार आहे ते. हिरवा आहे ते अजून. अरे आंबट असेल. नाही ना, घेऊया आपण चटणी बनवायला. चटणी राहू दे जरा, नंतर येऊन काढू. आता जरा राहू दे, सकाळी नको. हा मस्त आंबट आहेत तेवढी आंबट नाही ना, पण ह्या सीझनची पहिली करवंद ना आपण काढतोय. आंबट आहे, राहू दे नंतर काढूया. वरच्या साईडला पण भरपूर आहेत. एक आता फुलरली आहे. पण एवढ्या लवकर धरतील असं माहिती नव्हतं ना. हे बघा करवंद धरली आता काय. हा भरपूर आहेत इथे. करवंद धरायचा टाइम जाळ्या सगळ्या पकड. फुलरली बघ किती फुलरली होती. आपल्या इथे पण आले असतील मग. आपल्याकडे अजून फुलरलेली कुठे दिसत नाही. चला करवंदाचा स्वाद. आई पडली. काय माहिती जास्त आंबट बारीक आहे ते. मोठं काढ ना, ते वरती मोठे आहेत. वरती हात नाही होत आहे. चल पहिला करवंद ना सीझनचा, ते वर मोठी झाले. चला आता भरपूर फिरलो आम्ही. तुला करवंदच दाखवत ना. हा करवंदाचा झुपका आहे बघ, झुपकाच्या झुपका. आता घरातल्या कामाला सुरुवात केले. कुणालचे बाबा गेले आंघोळीला, तोपर्यंत म्हटलं माझं मी काम सुरुवात करते. तर हा बघा, हा तवा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता. हा भिडाचा तवा आहे ना, तर ह्याला वळसवून घ्यायचं आहे, म्हणजेच प्लेन करायचं आहे. तर सगळ्यात आधी की नाही मी हा घासून घेणार आहे, म्हणजे जो काळपटपणा असतो ना सगळा निघून जातो. एक 2-3 प्रकारे करतात, तेल लावून पण करतात आणि कांदा वगैरे भाजून पण करतात. पण मी आज पहिला तेल लावून करणार आहे, म्हणजे आता हा घासून घेते आणि तुम्हाला मी दाखवते. हा बघा तवा ना असा घासून घेतलाय. आता ह्याला आपण तेल लावूया. आता म्हणजे कांदा लावून पण होतं, पण मला वाटलं तेलानेच करूया, कारण कांदा मग एवढा वेस्ट होतो, फेकायला लागतो. त्याच्यामुळे तेलाने आधी करून बघूया. जर का नाहीच तेलाने झाला तर म्हटलं मग कांद्याने करूया, पण तेलाने पण होतो. तर आपण जाऊया आता चुलीकडे. चूल आपली पेटते तर पटकन म्हटलं होऊन जाईल. हा बघा तवा ना आता जरा गरम झाला आहे, त्यात मी टाकले तेल. आता तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त लागणार. कांदा घेतलाय आणि आता सगळीकडे असं फिरून घेते. आता हे सतत 3 दिवस करायचं, 3 ते 4 दिवस, जोपर्यंत प्लेन होत नाही तोपर्यंत. आणि हे तेल आहे ना ते सगळं जळून जाणार, म्हणजे धूर होणार. हे बघा काळपटपणाने गेलं आता. आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला सांगते अजूनही धुक्याचंच साम्राज्य आहे. आता वाजले की तुम्हाला सांगते जवळजवळ 8:30 झाले असतील, 8:15 8:30. हे बघा समोर अजूनही भरपूर धुकं आहे, सगळं वातावरणच चेंज झालेलं आहे. आली हे बघा कुणालचे बाबा हाक मारतात. आली 1 मिनटं.
आता हे सगळं तेल आहे ना लावलेलं आहे ना, ते चांगलं असं जळून जाऊ देत, धूर सगळा निघून जाईल तेलाचा. आणि हे मग असंच ठेवून देणार आणि पुन्हा घासायचं, पुन्हा तेल लावायचं. हे असं जवळ 3-4 दिवस करणार आणि त्याच्यानंतर मग आपला तवा तयार होणार. आता हा पूर्ण तयार झाला का तुम्हाला मी दाखवीन ना, प्लेन झाल्यावरती पूर्ण. आता होऊ दे गरम चुलीवरती. कुणालचे बाबा काय म्हणतात ते जरा बघून येते. काय झालं, काय झालं? आज काय कामं काय होत नाही आता आज आपल्या. हे वातावरण असं आहे ना की काय करू शकत नाही. रानात पण नाही जाऊ शकत आपण, जंगली प्राण्यांची भीती. आणि आता इथे पण काय करायचं म्हटलं ना तर सगळं धुक्यासारखं आहे, दव वगैरे भरपूर पडले. इथे जरा साफ करायचं आहे आज हे. ते म्हटलं थोड्या वेळाने करूया, जरा वातावरण निवळू देत. होईल थोड्या वेळाने निवळेल वातावरण. वांगी काढायला चालले, भाजी करते जरा मस्त अशी सुकट वगैरे टाकून आणि भाकरी. आज गावठी नाश्ता बोलतात ना तसा बेत. तुमच्याशी रेसिपी मी शेअर करते. ताजी वांगी आपण काढून घेऊया. हे बघा कसं ना असं धुक्यासारखं पडलंय. तयारच काढूया. तिथे पण आहेत का वांगी त्या साईडला? यशीनं काढून घेते वांगी ताजी. छोटी आहेत ना ही. तिकडे पण असेल, ऐकलं का? केळीच्या इथं फ्रायसाठी भरत करायला मस्त आहेत. वांगे तर आपले भरपूर धरायला लागलेत ना. वांगी म्हटलं भरपूर आता धरायला लागले तर. पापडी वगैरे पण आता तयार होईल आपली, फुलारले आता. चला काढून घेते पटापट. आता इथे बघा भांड्यामध्ये टाकले तेल. तेल आपलं गरम होतंय. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगते, मातीची भांडी वापरतो ना आपण तेव्हा डायरेक्ट आगीवरती ठेवायची नाही, नंतर ती तडकतात. त्याच्यामध्ये तेल किंवा पाणी म्हणजे काहीतरी असं ठेवायचं आणि मगच ती चुलीवरती ठेवायचं. तर तुम्हाला पटकन साहित्य दाखवते. हे बघा हे इथे घेतलं आहे, हा सुका जवळ असतो ना तो भिजवला आहे आणि धुवून वगैरे घेतला आहे. इथे आपली वांगी आणि बटाटे कापून घेतलेली आहेत, ताजी वांगी आता काढलेली. कांदा आहे, थोडासा कढीपत्ता, ही आपली उसरी म्हणजेच कैरी सुकवलेली, कोथिंबीर, टोमॅटो आणि हा थोडासा गरम मसाला. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये कमेंट होती की ताई तुम्ही गरम मसाला म्हणजे खात नाही का? तर आमच्याकडे गरम मसाला खूप कमी खाल्ला जातो, लिमिटेड. आता हा पण बघा मला वाटतं पाव चमचाच गरम मसाला असेल, नाही आवडत गरम मसाला जास्त त्याच्यामुळे. तर आता हे तेल जरा गरम होते चांगलं कडकडीत. फोडणी घालून घेऊया पटकन. तेल बघा आता गरम झालं, त्यात पहिला अगोदर कांदा टाकूया. कांद्याला चांगला असा लाल करून घेऊया. आता आपण टाकूया त्यात टोमॅटो, कोथिंबीर आणि उसरी. आता सर्व मसाले तिखट मसाला, हळद, मीठ हे सर्व टाकून घ्यायचं. परत गरम मसाला हे सर्व आपल्या चवीप्रमाणे टाकायचं. थोडंसं मी जास्त टाकते कारण तिखट जरा बरं वाटतं. मीठ, हा गरम मसाला. आता चांगलं ना तेल सुटेपर्यंत असं परतून घेऊया. बघा कांदा टोमॅटो चांगला असं परतून झालाय. आता त्यात सर्व वांगी, बटाटी आणि तो सुका जवळा आहे ना ते आपण सगळं टाकूया आणि चांगलं असं मिक्स करून घेऊया. हे बघा चांगलं असं मिक्स झाल्यावरती त्यात थोडंसं आपण आता पाणी टाकूया. वांगी शिजायला हवेत ना, वाफेवरती शिजणार नाही वांगी, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं. आता हे झाकण लावून आपण चांगलं असं शिजवून घेऊया वांगी बटाटे शिजेपर्यंत. आता शिजल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. आपलं बघा नाश्ता तयार झालाय. आता जरा वाढते. भाजी बघा आपली गरम आहे अशी मस्त अशी भाजी, वांगा बटाटा आणि सुका जवळा म्हणजे सुकट. त्या जोडीला अशी तांदळाची भाकरी. ह्यात पण मी उसरी टाकले आणि आपला हा कांदा, लिंबू टाकून कांदा.
कसं वाटलं आजचा बेत बघा आमच्या नाश्त्याचा. घे भाकरी. हा, भाजी कशी झाली सांगा. कुणाला घेतली? गरम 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 आहे ती. सुगंध बघायला चांगला आला ना वास. सुकी मच्छी टाकली का ते वांग बटाटा मस्त होते. त्याची पण बगीचं केलं ते पण मस्त आलं होतं ना. बगी टाकून वगैरे पण छान होतं. जवळ टाकून पण छान. असा आपला हा गावठी नाश्ता असता. जाऊ त्याच्यात ती जीवनसत्व असायची ती भेटायची. आता काय आम्ही लहान होतो ना. आता स्टील ऐकलं कुणाल? पाहिजे ना स्टील. आम्ही लहान होतो ना तेव्हा आम्ही आमच्या आत्याच्या गावी जायचं दापोलीला. तेव्हा ऐकलं का आम्ही नाश्ता कशात करायचो. आमच्या आत्या माहिती आहे ते पानं असायची ना, पानं झाडाची पानं. हां, अशी मोठी पानं असायची आणि त्यात ती आम्हाला नाश्ता करायला द्यायची. म्हणजे आम्हाला पण आवडायचं. आनंदाने आम्ही खायचो. तो टाइम झाला होता. आता बाजारात स्टील आलं. स्टील हायजेनिक आहे, पोटाला खराब. हायजेनिक आहे? अनहायजेनिक. म्हणजे ते पोटाला एकदम खराब स्टील. आता आपण केळीची पानं घेतली म्हणून आमच्याकडे ही चर्चा चालू आहे. आता केळीची पानं असतात पण आज म्हटलं घ्या केळीच्या पानात खाऊया म्हटलं. चांगलं असतं ना आपल्या शरीरासाठी केळीचं पान. आपण कसं घाई गडबडीमध्ये आपलं राहून जातं. कधी कधी घाई असते काय असतं त्याच्यामुळे दुर्लक्ष होतं थोडं. आणि पाण्यात खायचं झाडच नाही उन्हाळा. केळीचं पान कशासाठी असतं? झाडच संपून जातं. सगळ्या झाडांची पानं नाही घेत ना पण केळीचं पान आहे जी विशिष्ट. सर्वांनी केळीच्या पाण्यात खायचं झाड संपणार. नाही नाही पण केळीचं पान असतं कशासाठी? केळीच्या पानात जेवतात. काही अशी पानं आहेत ज्यात खाल्लं जातं. सगळ्याच पानामध्ये नाही खात. आता हे सागाचं झाड त्याचं पान किती मोठं असतं त्यात नाही कोण खात. पत्रावळ्यासाठी वेगळं पाणी येतं. मग ना त्यासाठी वेगळं पाणी येतं. अशा आहेत ना जे औषधी गुणधर्म असतात ना त्याच ह्याच्यामध्ये खाल्लं जातं. चला पूर्वी लोकांना माहिती होतं काय आहे ते. आपल्याला आताच्या लोकांना काय नाही माहिती. नाही केळीच्या पाण्यामध्ये औषधी गुणधर्म आहेत की नाही? आहेत ना. मग म्हणून तर ते केळीच्या पानात खाल्लं जातं ना. जास्त करून केळीचं पान वापरलं जातं कुणाल. ऐकलं का? वातावरण एकदम चेंज ना बघा. सगळं चेंज एकाएकी सगळं चेंज झालेलं आहे. आता काय जास्त नाही वाजलेत, 10:30 वाजलेत. पण कसं सकाळचं वातावरण होतं आणि आत्ताचं बघा वातावरण कसं आहे ते. आणि आता इकडे आमच्याकडे चाललं आहे साफसफाई अभियान. म्हणजे साफसफाई म्हणजे तिकडे बघा टॉयलेटच्या इथे ना सगळं पसारा पडलेला आहे. म्हणजे ह्या सगळ्या कामाच्या वस्तू आहेत त्या दोऱ्या वगैरे सगळं आळ्या बांधताना सगळं काढलं होतं ना ते सगळं आता व्यवस्थित पॅक करून ठेवायचं आहे. कारण आता गरमी चालू झाली ना त्याच्यामुळे म्हटलं अडगळ नको टॉयलेटच्या इथे. आणि थोडंफार भंगार पण आहे ते साईडला करून ठेवलं होतं ते आता भरून ठेवणार. भंगारवाले ना इथे येतात पण ते कसं आपण साफ नव्हतं ना केलेलं. म्हणजे वेगळं केलेलं नव्हतं ना त्याच्यामुळे राहिलं आमचं द्यायचं. तर म्हटलं आता वेगळं करून ठेवतात. आणि इथे समोर पण बघा हे चिरे वगैरे पडलेत ना ते पण उचलून तिकडे समोर आड्याजवळ टाकणार. ती शिडी बघा दिसते ना त्या साईडला म्हणजे जरा चांगलं दिसेल हे. इथे पण बघा ते बांबूची रोपं होती ना ती मागे बघा कटिंग करून टाकले ते. हे पण आहे ते पण काढून टाकायचं. ह्या लाद्या पडल्या आहेत ते त्याच्यामुळे जरा जागा कशी क्लीन होऊन जाईल. म्हणजे अडचण कमी करायचा प्रयत्न चालला आहे. आज धुक्यामुळे कसं काम काय सकाळी करायला मिळालं नाही त्याच्यामुळे आता हे तरी म्हटलं करून घेऊया. तुम्हाला बॉटल दाखवत्या किती आहेत त्या. बॉटल इतक्या जमा होतात ना बापरे काय लिमिटच नाही त्या बॉटलचं. हे बघा ह्या बॉटल सगळ्या पडलेल्या आहेत. हे सगळं ना भंगारवाले घेतात. आता इथे कसं गावी कुठे आपण फेकून देऊ शकत नाही म्हणजे कुठेच आम्ही काय टाकत नाही त्याच्यामुळे हे जमा करून ठेवलेलं आहे. हे आता एका गोणीमध्ये भरणार आणि भंगारवाले येतील ना तेव्हा मग त्यांना देऊन टाकणार. आता हे सगळं प्लास्टिकवर असेल ते सगळं जमा केलं आहे. बघू आता इथे खडी आहे. चला वेगळं करून घेतील ते. सगळं वाऱ्याने पण जिकडे तिकडे उडालं आहे ना. ह्याला हे आणू का पिशवी आणू ठेवायला दोरी ठेवायला. सध्या बांधून बांधतोय आम्ही. नाही बांधा पण ते उन्हाने परत हे होईल ना. ऊन किती लागतं कडक. पिशवी आणते थांब मी घरात नाही. तर दोघं जण बाहेरचं काम आटपतात तोपर्यंत मी माझं घरातलं काम करून घेते. आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल तर जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असा तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.